नमस्कार बंधूंनो आणि त्यांच्या भगिनींनो, खरं कधी सांगणार नाही, खोटं कधी बोलणार नाही आणि रोस्टिंग कधीच सोडणार नाही। लोकांसाठी रिलेशनशिप ते आपल्यासाठी लपडी असतात, म्हणूनच आपल्या रेशीम गाठी कुठे जुळत नसतात। आता घाबरायचं कारण नाही, ओमी बाबा तुमच्या सेवेत हजर आहे। एखाद्याची सेटिंग लावण्यापासून ते एखाद्याची सेटिंग तोडण्यापर्यंत सगळी कामं बाबा करणार आणि आता दुसऱ्याचं सामान सुद्धा तुमच्याच प्रेमात पडणार। गोल्ड मेडलिस्ट इन वशीकरण। आता बंगाली बाबाला विसरा, तुमचे पाय पसरा आणि ओमी बाबांचा घ्या आसरा। माझ्यासोबत आहेत रिलेशनशिप मध्ये पीएचडी केलेले काय रील स्टार, त्यांचा दांडगा अनुभव आणि तुमच्या बाबांची ताकद। मग लावा ताकद आणि आम्ही नाही वाकत। जगू शकतो का तो मुलगा तुझ्याशिवाय, जो तू सोडून जाईल म्हटल्यावर लहान मुलांसारखं रडायला लागला। काय म्हणजे जगू शकतो का? काहीच टेन्शन घ्यायचं नाही। या ठिकाणी बाबांचा सल्ला आहे, घरी न कळून देता लपडी करणाऱ्यांच्या आयुष्यात एक दिवस असा येतोच, पण ते प्रेम तुमच्या नशिबात असेल तर तुमच्याकडे परत येणारच आणि नाही चाललं तर त्या पोरीची पोरं तुम्हाला मामा म्हणणारच। आई आणि बायको दोघींची कदर करा, कारण एकीने तुम्हाला या दुनियेत आणले आणि दुसरी सारी दुनिया सोडून तुमच्या जवळ आली आहे। खूपच सुंदर अशा शब्दात आई आणि बायकोच्या नात्याची जुळवाजुळव केली, तरी पण प्रत्यक्ष जीवनात आई म्हणते की बैल बायकोचा गुलाम झाला आणि बायको म्हणते आईचा पदर सुटत नाही तर लगीन कशाला लावून द्यायचं। अशा पोरांसाठी एक गाणं होऊन जाऊ द्या। जगातील सर्वात मौल्यवान भेट एक चांगला लाईफ पार्टनर, जो किमतीने नाही तर नशिबाने मिळतो। आता जगातील सगळ्यात मौल्यवान भेट कोणती? भावनांच्या ओझ्याखाली दबून जाऊ नका। यांचं कसं झालंय, करून करून भागले आणि देवपूजेला लागले। गप्प होते कारण मला माझ्या प्रेमाला बदनाम नव्हतं करायचं, नाहीतर माझ्याकडे हजारो उत्तरं होती तुझ्या एका प्रश्नाची। एकाच प्रश्नाची हजारो उत्तरं कशी काय असू शकतात? हे तर एकाच प्रश्नाचं उत्तर द्यायला लावलं तर 2 दिवस टाइम मागून घ्यायला लागतं। प्रेम म्हणजे काय असतं? किती अवघड प्रश्न आहे ना। एक काळ होता ज्यावेळेस 2 अनोळखी व्यक्तींची लग्न व्हायची तरी पण ते आयुष्यभर साथ द्यायचे, आणि आजकाल 5-6 वर्षाची रिलेशनशिप लग्नापर्यंत पण टिकत नाही। ते साथ द्यायची तर लांबचीच गोष्ट। कोणीतरी मनातलं समजून घेणार असेल तर सांगायला छान वाटतं। आमचं ना कोणी समजून घेणार आहे ना आता कोणाला सांगायची इच्छा राहिली आहे। तर काय आहे भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, कुणाचं कुणा वाचून आडत नाही आणि कोण कोणा मागत जात नाही। या दुनियेत रिलेशनशिप सोबत ब्रेकअप आणि पॅचअप डिस्काउंट ऑफर मध्ये येतं। सगळ्याच गोष्टींना वेळेचं आणि काळाचं बंधन असतं, त्यामुळं जास्त लोड नाही घ्यायचा, लगेच मूव्ह ऑन करायचं। आणि तुम्ही मूव्ह ऑन नाही केलं तर दुसऱ्या लोकांना चान्स कसं काय मिळणार? सिंगल लोकांनी काय आयुष्यभर सिंगलच राहायचं का? नमस्कार, मी चंकी करतो सगळ्यांना जंकी पंकी। स्वागत आहे तुमचं 7:30च्या बातम्यामध्ये। तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बबड्या बबडींच्या मोटिवेशनल आणि रिलेशनशिप बद्दलच्या व्हिडिओ ऐकून 2 युवक आत्ताच डिप्रेशनमध्ये गेले। तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, बबड्या बबड्या आहेत तरी कोण? तर ब्रेकअप आणि पॅचअप असा डाव्या उजव्या हाताचा खेळ असलेले बबड्या बबडी हे एक इंटरनेटवरचं कपल आहे आणि ते सोशल मीडियावर रिलेशनशिप कसं असावं आणि नाती कशी असावीत याबद्दलचा व्हिडिओ बनवतात आणि लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करतात, पण आजपर्यंत ते स्वतःला पण जमलेलं नाही। तो विषय वेगळा आहे। तर पाहूया त्यांच्या थोड्याफार व्हिडिओज। जगू शकतो का तो मुलगा तुझ्याशिवाय, जो तू सोडून जाईल म्हटल्यावर लहान मुलांसारखं रडायला? कोणीतरी मनातलं समजून घेणार असेल तर सांगायला छान वाटतं। आमचं ना कोणी समजून घेणार आहे ना आता कोणाला सांगायची इच्छा राहिली आहे। जगातील सर्वात मौल्यवान भेट एक चांगला लाईफ पार्टनर, जो किमतीने नाही तर नशिबाने मिळतो। तर सूत्रांकडून पुढची बातमी येते, सगळी गाणी वाजणारचा रोस्ट व्हिडिओ बघून बॉब आणि कोमलचं झालं ब्रेकअप आणि ब्रेकअपचा व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल आणि भरपूर रोस्टर्सनी रोस्ट करायला सुरुवात केली। आता बॉब कुणाशी मारणार? अजून एक बातमी सूत्रांकडून येते, आक्या जाधव जो की एक रील स्टार आहे, तो त्याला केलेल्या रोस्टचे रिप्लाय देणार होता, पण त्याला कळून चुकलं की रोस्टरला रिप्लाय दिला तर त्याचं करिअर संपल, यामुळे त्याची फाटलेली आहे। तुझी लायकी नसून तू माझ्यावर खूप काय बोलला, थोडा वेळ थांब, लोक पण म्हणतील आकेने काय घाण बोललं। व्ह्यूज कमी जात आहेत आणि अटेन्शन कमी मिळतं, या कारणामुळे सगळी गाणी वाजणार सारख्या काही रोस्टर्स लोकांनी आपल्या डिप्रेशनच्या स्टोऱ्या इंटरनेटवर सांगून सिंपती गेन करण्याचा प्रकार चालू केलेला आहे। तर सावध राहा, सतर्क राहा आणि तर याच ठिकाणी 7:30चं बातमीपत्रक संपलं आहे। पुन्हा भेटूया 9:30च्या बातम्यांमध्ये। धन्यवाद।
तर हा व्हिडिओ असाच बनवला नव्हता, यामध्ये मला 2 कॅरेक्टर इंट्रोड्यूस करायचे होते. एक म्हणजे ओमी बाबाचं आणि दुसरं चंकी द रिपोर्टर. आणि चंकीचं कॅरेक्टर जर जुनंच आहे, ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्पच्या डबिंग व्हिडिओ बनवायचं तेव्हापासून हे कॅरेक्टर आहे. पण हे ओमी बाबाचं कॅरेक्टर भरपूर दिवस माझ्या डोक्यात होतं की असं काहीतरी बनवायचं आहे मला. आणि बस हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि या 2 कॅरेक्टरच्या व्हिडिओ जर तुम्हाला भविष्यात बघायचे असतील तर कमेंट करून सांगा. आणि कमीत कमी 3-4 हजार तर लाईक करा राव. लावा गाणं. अरे तू शांती ठेव, पण मी त्या रंबेला पटवणार आहे यार. काय दान काय तो अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस